दह्यात सगळं टाकून गोड मी केलं. तू पण काहीतरी सोड दे अशी नाच. तर मित्रांनो शुभ सकाळ. नाही सकाळ झालेली आज मस्तपैकी सोमवार आहे. आज ऑफिसला जायचंय. कुठला हा ना. तर ऑफिसला जायचंय आणि आज मस्तपैकी गरम गरम नाश्ता आहे. काय उत्तप्पा एकदम भरीव उत्तप्पा. तर आता नाश्ता करूया आणि ऑफिसला जाऊया पटापट. त्या सोमवार असल्यावर कामं भरपूर असतात. तर आमचं पिल्लू पण उठलेलं आहे आणि वॉच स्मार्ट वॉच घालून फिरतोय. पेटो चालू कर. आहे बघा स्मार्ट वॉच आहे आमच्याकडे. स्मार्ट वॉच ना पिल्लू. तर चला नाश्ता करू नंतर भेटू. आज काय बनेल ते दुपारी बघायलाच तुम्ही. तर चला. पिल्लूचे बघा काय आहे पिल्लू. कसा खायचा दाखव खाऊन. दाखव ना खाऊन दाखव ना. असं कर असं असं कर. इकडे बघ इकडे बघ इकडे बघ. इथे हात ठेव. असा हा इकडे बघ. हास. खा आता आता का. खाऊन दाखव खाऊन दाखव. यम्मी आहे. कारली आपण धुवून घेतलेत ना. कारली धुवून घेतली. हे ना आता ह्याच्यामध्ये फ्राय करायची कारली. बोंबील फ्राय करतो ना तशी कारली फ्राय कारली करतो. फ्राय. पिल्लू इकडे आहे. हे असं काढून टाकायचं पाठचं. ही मीडियम साईजची आहे ती अशीच टाकायची. नंतर परत दाखवू आम्ही. आता असे शिजवून घ्यायचे. 3 शिट्या करून घ्यायच्या. किती 3 शिट्या ना. 3 शिट्या. ओके ओके तुला तुझ्यासाठी ना. गॅस चालू केलाय आपण. याच्यात 3 शिट्ट्या करून घेऊ. हे बघा इकडे आपण दही जमवलं होतं काल आम्ही. तर आम्हाला बनवायचे श्रीखंड घरी. तर ह्याच्यामध्ये आता बघा मी दाखवते. पाणी काढायला घेऊया. पुरण वाटायची चाळण घेतली. एक टोप घेतला त्याच्यामध्ये ठेवलं. हे त्याला धुवून घेऊया. घरच्या घरी श्रीखंड. घरी श्रीखंड बनवतो. नाही उद्यासाठी आहे ना हे. उद्या मुरल मध्ये चांगलं. आज संध्याकाळी बनवलं ना की चांगला मुरेल ना तो. हा मग आता पाणी निघायला टाइम लागेल ना त्याला. पाणी निघालं त्याच्यातलं. ठेवले आम्ही. हे पाणी नितळते. पाणी नितळण्यासाठी बांधून ठेवले घट्ट असं म्हणजे ते नितळ. बांधले कुठे बघा. तर मित्रांनो ऑफिसवरनं आलेलो आहे घरी. तर जरा रिलॅक्स करून इकडे मॅच चालू आहे बघा. तर दिल्लीचे 4 गेलेत बाई. 3 ओव्हरमध्येच काम तमाम. भुवनेश्वर आणि हेजलवूड. RCB आणि दिल्ली. तर मम्मी इकडे बनवते मस्त. ही कारलं फ्राय झालेलं आहे. कारल्या फ्रायची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. भरलेलं कार्य म्हणून. भरलेलं कारलं म्हणून. कार वा कसं होणार. भरलेलं कारलं म्हणून रेसिपी आहे. जाऊन बघा इथे.
आय बटन आहे तिथे पण देतो. मस्त इथे फ्राय झाले. तर आजचा आपला ब्लॉग मध्ये असणार काय काय ते तुम्हाला दिसेलच थोड्याच वेळात. तर त्यासाठी बघत राहा ब्लॉग. तर बघू बाकीचं जेवण होतंय. मग झाल्यानंतर बघूया स्पेशल काहीतरी उद्यासाठी जो मेनू बनणार आहे ते आपण दाखवणार आहे घरी. मम्मीने कसं बनवलंय ते जाम भारी होतं आणि मला लय आवडतं. तर तुम्ही जे ते घरी बनवलं तर तुम्ही बाहेरचं विसरून जाल. तर ते तुम्ही नंतर बघा, नंतर सांगतो. मित्रांनो मंडळींनो सगळ्यांना जेवून मस्तपैकी लय गरम होते काय, लय गरम होते काहीतरीच गरम होते. तर जेवून मस्तपैकी जेवण झालेलं आहे. आणि आता जी काय ती रेसिपी आहे उद्याची ते आता आपल्याला ब्लॉग मध्ये दाखवायची आहे. मस्तपैकी बघूया आपण. जेवून आरामात करू बोललो पण काही नको. पुन्हा आता मस्तपैकी बघूया आपण. तुम्ही पण बघा आणि घरी बनवाल तुम्हाला पण आवडेल. काय देऊ तुला? मिक्सर दमले मम्मी दमले. तर मित्रांनो मला माईक घेऊन दे माईक. तर इकडे मस्तपैकी चालू आहे ड्रायफ्रूट कटिंग ना. ड्रायफ्रूट कट चालू आहे आणि इकडे मस्तपैकी मम्मी आले झोप आमच्या. आणि इकडे साखर बारीक करून घेतली होते. आता बघा हा इकडे बघा आम्ही कुठे बांधले कुठे बांधले ते दाखवलं तुम्हाला आम्ही. कारण की त्याचा परत बघा पाणी गेलं पाहिजे पूर्ण. गेला गेलाय काय. तर फायनली बनवतोय काय माहिती तुम्हाला श्रीखंड. हे तुम्ही घरी एकदा बनवलं ना गाईच तुम्ही बाहेरचं आणणार नाही 100% गॅरंटी. काय मम्मी एवढं भारी बनतं ना टेस्ट. एकदा बनवून बघा मग समजेल. कारण की हे जाम आवडतं घरातलं. बाहेरच्या पेक्षा घरातलं एक नंबर लागतं. ते कलर वगैरे आपण केसर वगैरे टाकणार छान येणार. आज बनवून फ्रीजला ठेवू आणि उद्या आपण जेवणार आहे घेऊ उपवास सोडून मस्तपैकी. मोबाईल पडला असता. हे बघा हा मोदक सारखं झालेलं आहे. किती दूध घेतलं एवढी सुद्धा? 1.5 लिटर. काय बोलते? मी नव्हतो ना मला माहिती नाही. विचार तो टोप फुल भरलेला होता. आणि इकडे होतं ड्रायफ्रुट्स कटिंग बारीक बारीक. आणि बघा ही केसर एव्हरेजची लाल केसर. आणि आता हे एकदम घेऊया सगळं टोपामध्ये आणि नंतर बघूया आपण. हा बोल नाही बोल. साखर आम्ही वाटून घेतली. पिठी साखर नाही आणली कारण की त्याच्यात मिक्सिंग असतं. मी घरी बारीक केली. घरी बारीक केली मोठ्याने बोल. घरी बारीक केली आहे. किती घेतले साखर नाही आपण हे अंदाजाने टाकू असं काय नसतं बाळा. 1.5 लिटर दुधाला साखर किती? हा मग गोड तर पाहिजे ना श्रीखंड. आणि सगळे 4 मिक्स करून चमचे घे. घेतले. हे मिक्स करूया. मस्त मिक्स करायचे. 4 चम्मच घेतले 4 चम्मच. अजून साखर आलेली आहे. चवीनुसार टाका. चवीनुसार गोड झालं पाहिजे. मध्ये मध्ये खाऊन बघायचं म्हणजे ते श्रीखंड तिथं संपायचं. का बस आमची मम्मी खतरनाक असते बाई. बघितलंय ऑडियन्सने बघितलंय तुला आता. तर आता येणार आहे ह्याच्यामध्ये केसर ना खूप महाग आहे. मोठी मोठी डबी आणली नाही. ती छोटीवालीच आणली. नेक्स्ट टाइम आम्ही मोठी आणू. कारण की लाडू बनवायचे तेव्हा आम्ही मोठी आणतो. आता हे मला पाहिजे ना म्हणून ते छोटे. बोल ना. केसर आले केसर वाईज फायनली. हे बघा श्रीखंड मध्ये केसर आलेलं आहे. 20 रुपयाची एक डबी गेले. अजून डबी टाकायला लागेल बहुतेक. बघूया आता मिक्स करून घेऊ. मिक्स या त्याला कलर नंतर येतो आता लगेच नाही येत. असं चांगलं फेटून घ्यायचं बरं का.
पेटून घ्यायचं असं पेटून. म्हणतात ना गाणं, गडोळाचं पाणी कशाला मिसळलं. ढवळलं. गडोळाचं पाणी कशाला ढवळायला. नागायच्या पिला दह्यात साखर टाकून गोड मी केलं. वय गाणं म्हणलं इकडं आमचं नवीन गाणं. दह्यात साखर टाकून गोड मी केलं. तू पण काहीतरी सोड दे अशी नाच. फ्रीज मध्ये दिसतोय गडोळ्याचं पाणी किचन डवळीनं. झालं पेटून. तिनं बोलायचं ड्रायफ्रूट टाकून तेच मी दिलं. बोल तू बोल. बोलली पाहिजे ती, मग मस्त येते ना गाणं. त्याच्यावर पण गाणं बनवू शकतो. येस येस. या दोघांना येऊ दे चरणला. गाणं लिहायला देऊ त्यांना गावात आल्यावर. झालं जास्त नको दे, पण झालं का जास्त नाही. थोडंसं बाकीचे टाकणार. खाऊन अरे टाकू. हिनं जाड केला हे ड्रायफ्रुट्स बारीक पाहिजे. कर बारीक त्यांना की तर डायरेक्ट बारीक होऊन ड्रायफ्रुट्स ह्याच्यात. अरे वा लय भारी होते रे. ते मशीन घेतलं आम्ही सोनूकडनं, छोटा सोनू. हे बघा डायरेक्ट ड्रायफ्रुट्स ह्याच्यात मिक्स. बदाम, काजू आणि पिस्ता. एक नंबर एक नंबर एक नंबर. ऍक्च्युली वरून टाकायला पाहिजे. आता मग बस करा, बस, बस. त्याचं वर टाकू. आणि परत एक करून पिस्ता घ्यायचं. आणि घिस्ता. म्हणून मी किस्ता. ती बघ ती करून ठेवती शॉर्टकट. नंतर आपण वरून टाकूया उद्या. काय उद्या येस माय बेबी. झालंय. वेलची पूड. वेलची पावडर पण टाकते मम्मी. अजून चव येणार. सुगंध आला सुगंध आला भाई, सुगंध आला. एक नंबर. तर आपण आता याच्यामध्ये काढून पुढे फ्रीजला ठेवूया डब्यात काढून. एवढूसाच झालंय 1.5 लिटर दुधाचं. काय बोलायचं काय. बघूया उद्या वाढतोय का फ्रीज मध्ये. फुगून येतोय बाहेर. मी यामध्ये टाकायचे परत केसर आणि हे ड्रायफ्रूट. वा सजावट चालली. हे बघ भर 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 सगळी कसं भर. कोपरा कोपरा भरून टाका. आणि बघ कधीची फोडते. केसर कडक चाललंय दाखन केसरचं. चल तिकडे टाक डायरेक्ट केसर. वा ड्रायफ्रूट श्रीखंड विथ केसर. फ्लेवर कोणता आहे. केसर फ्लेवर. हा फ्लेवर. केसर प्युअर. अरे त्याच्यात शब्दामध्ये चेंज करायला ना. काय श्रीखंड. होतंय होतंय. गायने गायने बोललं की शब्द माणसाचं. आणि ह्याच्यात वरून येतंय डेकोरेशनला केसर. केसर. अजून केसर. हे बघा ब्लर का होतोय मध्येच. हा आता बरोबर दिसतोय. दिसतंय ना. मध्येच ब्लर होतोय. हा छान झालंय. छान छान एकदम भरीव झालं रे ड्रायफ्रुट्स ह्याच्याने. छान झालं एक ना? नंबर एक नंबर. हे आवाज कमी कर. छान झालंय बघा. छान झालंय. छान एक नंबर. उद्या आपण खाऊन बघूया. काय बोलते. हा येस माय बेबी. ओके माय बेबी. हा थांब तुझा फोटो काढतो आता. एक तर मित्रांनो बनलेली रेसिपी श्रीखंड मम्मीने घरी बनवलेलं आहे. तर मला माहिती नाही आधीच ऋतूने आणि मम्मीने व्हिडिओ स्टार्ट केलेला घरी. स्टार्टिंग कशी स्टार्ट केलं आहे काय काय त्याच्यामध्ये कसं काय दूध वगैरे पाणी काढण्यासाठी काय काय केलेलं ते मला माहीत नव्हतं. म्हणून तुम्हाला बोललो नंतर बघू. तर छान झालेले. पण ही रेसिपी तुम्ही घरी बनवली ना तर बाहेरचं श्रीखंड नक्की विसरणार 100%. बघा तुम्ही. आणि एवढी छान लागतं ना मला लय घरचं आवडतं. कारण की हे आम्ही लॉकडाऊनमध्ये बनवलेलं. तर त्यामुळे मी मम्मीला बोललो की घरी बनवू एकदा. तर उद्या उपास सोडून आपण खाऊन बघूया. टेस्ट पण सांगणार आहे. आता आपण फ्रीजला ठेवलेलं आहे. तर उद्या बघायलाच तुम्ही उपास होताना टेस्ट तर उद्याच्या ब्लॉगमध्ये असेल. तर हा ब्लॉग इथे सेंड करूया.
कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आणि ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि कोणी कोणी बनवलं तेही सांगा. तर व्हिडिओला लाईक शेअर आणि जे नवीन आहेत ते सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.